पीतामर प्रणतमौलिमणि प्रभाणाम् उद्योतकं दलितपापतमोवितानम् सम्यक् प्रणम्य जिनपादयुगं युगादः बालं वनं भवजले पततां जनानाम् भक्तदेवे समविजा मुकुटमण्याची प्रभाजो विकासितो प्रबळ अतिशय पापरूपी अंधकारासी विनाशितो दिला ज्यांनी तिन्ही युगात भवजली पतिता जनास आधारतो दिनदेवांच्या त्या चरणांना मी भक्तिभावे वंदितो यः संस्तुतः सकल वाङ्मय तत्त्वबोधात् उद्भूत बुद्धिपटुभिः सुरलोकनाथे स्तोत्रे जगत्त्रितय चित्तहरैरुदारे स्तोत्रे किलाहमपि तं प्रथमं जिनेन्द्रम् महदाश्चर्य की शक्तिहीनमी करण्या स्तुती सुखकारिणी त्या प्रथम जिनाची परम पावन भवसागर तारिणी त्या त्रिजग जनमन हरण कर विस्तृत स्तोत्रे स्तविले इंद्राने सकल श्रुत तत्वबोध संप्राप्त बुद्धीने गायले बुद्ध्या विनापि विबुधार्जित पादपीठ स्तोतुं समुद्यतमतिर्विगतत्रपोऽहम् बालं विहाय जलसंस्थितमिन्दुबिम्बम् अन्यः क इच्छति जनः सहसा ग्रहीतो हे अमर पूजित पदा आपली स्तुती करण्यास्तव मी बुद्धिहीन पण अतिधीट होऊन झालो उद्यत आज मी पाण्यामधील विदुबिंब बघुनी लालायित होत साथा बालाशिवाय कोण शहाणा पकडू जाईल तत्वतः वक्तुं गुणान् गुणसमुद्र शशांक कांतान् कस्ते क्षमः सुरगुरु प्रतिमोऽपि बुद्ध्या कल्पान्तकाल पवनोद्धतनक्रचक्रम् को वा तरी तुमलमम्बुनिधि भुजाभ्याम् हे गुणनिधे शशिसमसमुज्ज्वल वर्णा तव गुणगण कथा सुरगुरु समजरी असे गुणीजन समर्थन सर्वता ज्यात आहे प्रय पवन जनित उसळते मगर मच्छादी जलजंतू ऐशा समुद्रे स्वभुज बये तरुण जाण्या कोण आहे बलवंतू सोहम तथापि तव भक्तिवशान् मुनीश कर्तुं स्तवं विगत शक्तिरपि प्रवृत्तः प्रीत्यात्मवीर्यमविचार्य मृगोय मृगेन्द्रम् नाभ्येति किं निजशिशः परिपालनार्थम् मुनिनाथ मी उद्यत जाहलो जो स्तोत्र पावन गायला ते केवळ एक तव पद भक्ती वश विसरून ज्ञानाना स्वबळा जसे की प्रीतिवश निज बळ विचार विना स्ववत्सास रक्षण्या अतिदीन हरिणी निडर होऊन सिंह सम्मुख जातेच की लढण्या अल्पश्रुतं श्रुतवतां परिहासधामो त्वद्भक्तिरेव मुखरी कुरुते बलान्मान् यत्कोकिलः किलमधो मधुरं विरोति तच्चाम्रचारु कलिका निकरैक हेतुः अल्पज्ञ अनज्ञानी जनांच्या उपहासाचे स्थान मी तव भक्ती मग करत चंचल ह्या पावन कामी वसंतात जे मधुर गायन करीती कोकिळ प्रेम भरे या आम्र वृक्ष नवमोहर हेच कारण की खरे त्वत्संस्तवेन भवसंतति सन्निबद्धम् पापं क्षणात् क्षयमुपैति शरीरभाजा आक्रांत लोकमलिनीलमशेषमाशु
सूर्यांशु भिन्नमिव शार्वरमंधकारम. जगवासियांचे पाप जन्मो जन्मीचे जमा छोटे बडे. तव स्तोत्र पठणे होती नष्ट क्षणात देवा खडे खडे. जो जगत व्याप्त भ्रमर समतम अत्यंत गाढ रात्रीला. तात्काळ ही दिनकर किरणे नष्ट होतो प्रभातीला. मत्वेति नाथ तव संस्तवनं मयेद. आरभ्यते तनुदियापि तव प्रभावात्. चेतो हरिष्यति सतां नलिनी दलेषु. मुक्ता फलद्युतिमुपैति ननूद बिंदुः. जिनराज जाणून हे ही आपली बिरुदावली. थोडी समज माझी तरी प्रारंभ करण्या उतावी. हरिल सज्जनाचे चित्त जे प्रभू प्रभूत प्रभावे. जलबिंदू जसे कमल दळावर मोत्यां समशोभावे. आस्तां तवस्तवनमस्त समस्त दोषम्. तत्संकतापि जगतां दुरितानि हन्ति. दूरे सहस्र किरणः कुरुते प्रभैव. पद्माकरेषु जलजानि विकास भांजी. सर्व दोष रहित जिनेश तुझे स्तोत्र तर दूरच राहो. तुझी कथा ही या जगाचे सर्व पाप पुण्य दाखहो. सूर्य नाही दूरपण तयाची किरणावली. सरोवरातील करिते प्रमुदित सकल कुमुदावली. नात्यद्भुतं भुवनभूषण भूतनाथ. भूतैर्गुणैर्भुवि भवन्तमभिष्टुवन्तः. तुल्या भवन्ति भवतो ननु तेन किं वा. भूत्याशितं य इह नात्मसमं करोति. हे भुवन भूषण रूप प्रभू यात नवलन काही पहा. जे सत्य गुण गायक आपले होती तव सम नरमहा. जो मालक स्वाशित जना न दानादि देवे. न सो समान करे त्याचे काय मोठे कर्तृत्व म्हणावे बरे. दृष्ट्वा भवन्तमनिमेष विलोकनीयम्. नान्यत्र तोषमुपयाति जनस्य चक्षुः. पीत्वा पयश्च शिखरद्युति दुग्ध सिन्धो. क्षारं जलं जलनिधैरसितुं क इच्छेत्. अनिमेष नित्य विलोकनीय जिनेश तुम्हा विलोकुन. अन्यत्र कोठे न तोष पावे ह्या लोकिते जननयन. नवनीर पिऊन चांदण्या सम दुग्ध सिंधूचे मधुर फार. सांगा कोण इच्छील सरितपतीचे प्याया जलदे खारो खारो. यै शांतिराग रुचिभिः परमाणुभिस्त्वं. निर्मापितस्त्रिभुवनैकललामभूत. तावन्त एव खलु ते प्रणव्या पृथिव्यां. यत्ते समानमपरं नैरूपमस्ति. त्रिभुवन शिरोभूषण अनुपम शांत भाव युक्त भले. ज्या पावन सुंदर परमाणूने आपण बनून अवतरले. होते पृथ्वीवर तेवढेच ते असे मजसी वाटते. काकी तुम्हा सम अपूर्व रूप दुसरे न कोठे दिसते. वक्त्रं क्वते सुरनरो रगनेत्रहारी. निःशेष निर्जित जगत्वितयोपमानम्. बिंबं कलङ्कमलिनं क्व निशाकरस्य. यद्वासरे भवति पाण्डुपलाशकल्पम्. कुठे सुर उरगतर नयन आनंदकर तव मुखचंद्रतो. तिन्ही जगातील उपमा रुंद ज्या सन्मुख होई मंदतो. कुठे चंद्राचे मलिन बिंब. कुठे चंद्राचे मलिन बिंब कलंकधारी जे असे.
होई दिवस होत छबीन श्वेत पलाशसे. संपूर्ण मंडल शशांक कला कलाप शुभ्रा गुणस्त्रिभुवनं तव लंघयन्ति. ये संस्कृतासि जगदीश्वर नाथमेकं कस्तान्निवारयति संचरतो यथेष्टम्. हे जगपती पूर्णचंद्र कला समजे उज्ज्वल गुणगण तुमचे विमल अतिशय त्रिभुवनात जे भरे. जे परम प्रभूच्या आश्रयात राही नित्य सेवा करे त्या कोण अडवणार बरे. इच्छिल तेथे विचरे फिरे. चित्रम किमत्र यदि ते दशांगनाभिर नीतं मनागपि मनो न विकार मार्गम. कल्पांत काल मरुता चलिता चलेन किं मंदराद्रि शिखरम चलितं कदाचित. आश्चर्य सांगा ह्यात कुठे जरी अप्सरा स्वर्गातील तव अचल दृढ मनान किंचित सुपत भ्रष्ट करतील. केले पर्वत कंपित जाणे ऐशा प्रलय प्रसूत वादळे. गिरिराज मंदार शीर्षा सहचलायमान करील काय निज बळे. निर्धूम वर्तिरवर्जित तैलपूरः कृष्णं जगत्त्रयमिदं प्रकटीकरोषि. गम्यो न जातु मरितां चलिता चलानां दीपो परस्त्वमसि नाथ जगत प्रकाशः. तेल नाही वात नाही दूर नाही ऐशा दीपा परिकरिता हे प्रकट निरंतर जगत्रयास ही कृपा. ज्यावरी न चाले पवन बल करी जे कंपित अचला सही. हे नाथ तुम्ही असे अपूर्व जग प्रकाशक दीप हो सही सही. नास्तं कदाचिदुपयासि न राहुगम्यः स्पष्टीकरोषि सहसा युगपज्जगन्ति. नम्भोधराधर निरुद्धमः प्रभावः सूर्यातिशायी महिमासि मुनीन्द्रलोके. न होत अस्त कधी न पडे छाया राहूची तुझवरी. इन्ही लोकास एक समयी प्रकाशित जो करी. मेघ उदरी पण ज्याचा प्रभाव मोहित न घटत असे. हे मुनिराज तुझा महिमा जगात या सूर्यापेक्षा श्रेष्ठ असे. नित्योदयं तलित मोह महांधकारं गम्यं न राहु वदनश्च न वारिदानां. विभ्राजते तव मुखाद्यमनल्पकान्ति विद्योदय जगदपूर्व शशांक बिंबम. जो उदय रूप रहे सदा अनमोह तमास विनाशितो. मुखी राहुच्या न पडे कधी न मेघजासी जाकितो. हे नाथ ऐसे मुखकमल तव कांती बहुधारी तसे. शोभते जग प्रकाशकारी अति अपूर्व चंद्रसे. किं शर्वरीषु शशिनान्नि विवस्वता वा युष्मन्मुखेन्दु दलितेषु तमस्सु नाथ. निष्पन्नशाली वनशाली जीवलोके कार्यक्य जलधरे जलभार नम्रे. हे नाथ जर तमहरण होते तव प्रकाशकारी मुखचंद्राने तर व्यर्थ ही सूर्य दिवसा आणि चंद्र रात्री प्रकाशने. धान्ये पिकली शेतांमध्ये धवल पिवळी छान जिथे. नीर घेऊन लोपत्या जलदांचे काम काय असे तिथे. ज्ञानं यथा त्वविभाति कृतावकाशं नैवं तथा हरिहरादिषु नायकेषु. तेजस्फुरत् मणिषु याति यथा महत्त्वं नैवं तु काच शकले किरणाकुलेऽपि. जैसे स्वपर भाव प्रकाशकारी ज्ञान वसे आपुल्या ठाई. तैसे हराहरादिक नायकात किंचितही दिसत नाही. जसा प्रकाश मणिरत्नांवर पडता अति मनोरम होई तसा किरणे उद्यत काच शकलात कुठून दिसून येई.
मन्ये वरं हरिहरादय एव दृष्टा दृष्टेषु एषु हृदयं त्वयि तोषमेति किं वीक्षितेन भवता भुवेन नान्यः कश्चिन्मनो हरति नाथ भवान्तरेऽपि हरिहरादिक देवांचेही दर्शन मजला भावे ज्यांना पाहून तुम्हात जिनवर हृदय तोष अति पावे परी कुठले तुमचे दर्शन भगवन परी कुठले तुमचे दर्शन भगवन जे ह्या जगाचे माही परजन्मातही अन्य देव मन हरण्या समर्थ नाही स्त्रीणां शतानि शतशो जनयन्ति पुत्रान् नान्या सुतं तदुपमं जननी प्रसूता सर्वादिशो ददति भानि सहस्ररश्मीं प्राच्येव दिग्जनयति स्फुरदंशुजालम् असति शेकडो सुभगा नारी ज्या बहुसुतोपजावे परत्व सुमसुपुतकी जननी थेन कोणी दिसावे करती धारण नक्षत्रांना जरिका अष्टदिशा तेजो निधी सूर्यास जन्म दे एकच पूर्व दिशा त्वामा मनन्ति मुनयः परमं पुमांस आदित्यवर्ण ममलं तमसः पुरस्तात् त्वामेव सम्यग् उपलभ्य जयन्ति मृत्युं नान्यः शिव शिवपदश्च मुनीन्द्रपन्था हे मुनीश मुनिजन तुम्हा नित्य परम पुरुष मानी अंधकार नाशास्तवाणिक निर्मळ दिन करगाणी तुम्हा मिळवणी छान प्रकारे मृत्यूलाही जिंकितात यास्तव तुम्हा विन अन्य मोक्ष मार्ग दिसेन विघ्नरहित त्वामव्ययं विमुचिन्त्यम् असंख्य माध्यम ब्रह्माणमीश्वरमनन्तमनङ्ग केतु योगीश्वरं विदितयोगमनेकमेकं ज्ञानस्वरूपममलं प्रवदन्ति सन्तः म्हणति संत जन तुम्हा निरंतर अक्षय अनंत अनूपा आदि अर्ह अचिंत्य असंख्य अमर विधू केवल ज्ञान स्वरूपा एक अनेक ब्रह्म परमेश्वर कामकेतु योगीशा योग शास्त्र जाणते श्री जिनेंद्र जगदीशा बुद्धस्त्वमेव विबुधार्जित बुद्धिबोधात् त्वं शंकरोऽसि भुवनत्रय शंकरत्वात् धातासि धीर शिवमार्ग विधेर्विधानात् व्यक्तं त्वमेव भगवन् पुरुषोत्तमोऽसि देवे पूजिले बुद्धिबोध तव म्हणून बुद्ध तुम्हीच त्रिभुवनांचे कल्याणक हो शंकर शुद्ध तुम्हीच मोक्ष मार्गाचे विधी विधायक तुम्हीच आहा विधाता तुम्हीच आहा शब्द न अर्थही पुरुषोत्तम जगत्राता तुभ्यं नमस्ति भुवनार्थी हराय नाथ तुभ्यं नमः शीतलामलभूषणाय तुभ्यं नमस्ते जगतः परमेश्वराय तुभ्यं नमो जिनभवोदधिशोषणाय त्रिभुवनाच्या पीडाहारक तारण तरण नमस्ते पृथ्वीतळाच्या निर्मळ भूषण दूषण धरण नमस्ते तिन्ही लोकांच्या परमेश्वर जिन रहित विकार नमस्ते अति गंभीर जगत जलनिधीच्या शोषणकार नमस्ते को विस्मयोत्र यदि नाम गुणैरशेषये त्वं संस्कृतो निरवकाशतया मुनीश दोषैरुपात्त विविधाशय जात गर्वै स्वप्नांतरेऽपि न कदाचित प्रेक्षितोऽसि हे मुनीश्वर सर्व गुण समूह तुझ्यात येऊन वसला झाली दाटी अतिशयाणी पैसमुई नवरला पाहुणे हे दोषरुंद स्वप्नातही ज्यांनी कधी न तुझ देखिले तर ह्यात न आश्चर्य असे की बहु आश्रित गर्वित झाले प्रथम प्रातिहार्य उच्चैर शोक तरु संश्रित मुन्मयूख मा भाति रूप ममलं भवतो नितान्तं स्पष्टोल्लसत् किरणमस्ततमो वितानं
बिंबम रवेरिव पयोधर पार्श्ववर्ती. हे जिनवर अशोक वृक्षतळी तव विमल रूप मद मोही. किरणावली दिशा पसरली अशी उपमायुत काही. जसे मेघा समीप काळा शोभे बहुतो सूर्य. तेज पुंज अंधार विनाशक दिनकर बिंब अपूर्व. द्वितीय प्रातिहार्य. सिंहासने मणिमयूख शिखा विचित्रे. विभ्राजते तव वपुः कनकावदातम्. बिंबं यद्विलसदंशुलता वितानम्. तुंगोदयाद्रि शिरसीव सहस्ररश्मै. मणिकिरणांच्या किरणपंक्तीने चित्रित सुंदर सिंहासन मनी भावे. ज्यावरी जिन तव सुवर्ण वर्णतनु अशी उपमा पावे. नभात ज्याच्या किरणलतांची कमान विलसे सुखदायी. उंच उदयाचल शिखरावर दिनकर पडे दिखाई. तृतीय प्रातिहार्य. कुंदावदात चलचामर चारु शोभम. विभ्राजते तव वपुः कलधौतकांतम्. उद्यश्य शांक शुचि निर्झर वारिधारो. उच्चे स्तटम सुरगिरेरिव शातकौंबम. कनकवर्ण तव सुतनु ज्यावरी कुंद पुष्प द्युतिधारे. सुंदर चवऱ्या ढळती निर्मळ शोभत ती मनहारी. देवगिरीच्या स्वर्णतट शिखरी जाल रक्तवाहती. झऱ्यांच्या निर्मळ जलधारा उदित शशी समदिसती. चतुर्थ प्रातिहार्य. छत्रत्रयं तव विभाति शशांक कांतम्. उच्च स्थितं स्थगित भानुकर प्रतापम्. मुक्ता फल प्रकर जाल विरुद्ध शोभम्. प्रख्यापयत्रि जगतः परमेश्वरत्वम्. चंद्रासमरमणीय प्रखर उन्ताप निवारण करती. मोत्यांची सुंदर रचनावर अतिशय शोभा धरती. तीन छत्र तव डोईवरची हे जिनवर मनी भावे. तीन जगाची परमेश्वरता जणू काही प्रकटावे. पंचम प्रातिहार्य. गंभीर तार रवपूरित दिग्विभाग. त्रैलोक्य लोक शुभ संगम भूति दक्षः. सद्धर्म राज जय घोषण घोषकः सन्. खेदुन्दुभिर्ध्वनति ते शतः प्रवादी. रुचिर गंभीर उच्च शब्दांनी दाही दिशा भरणारा. त्रिजगत जनांना शुभ संगम संपत्ती वाटणारा. गगनामध्ये तुझ्या यशाची महिमा गात गाजे. दुंदुवी ती जिनराज जयाची करीत घोषणा वाजे. षष्ठम प्रातिहार्य. मंदार सुंदर नमेर सुपारिजात. संतान कादि कुसुमोत्कर रुष्टिरुद्धा. गंधोद बिंदु शुभ मंद मरुत प्रपाता. दिव्या दिवह पतति ते वचसाम ततिर्वा. गंधोदक बिंदु सम पावना मंद हवा झकास. पारिजात मंदार आदीचा नव पुष्पांची रास. ऊर्ध्वमुखी नभातुनी वर्षत दिव्य अनुपम भाषे. जणू तव वचनांची माला रूपराशी धरितासे. सप्तम प्रातिहार्य. शुंभत्प्रभा वलय भूरि विभा विभोस्ते. लोकत्रये द्युतिमतां द्युतिमाक्षिपन्ति. प्रोद्यद्दिवाकर निरंतर भूरि संख्या. दीप्त्या जयत्यपि निशामपि सोम सौम्याम्. ज्याच्या अपार तेजास्तव लादती वस्तु सर्व तेजधारी. अगणित सूर्य तेजही नसे समतुल्य दया सामोरी. प्रभो तेजपुंज तव भामंडल प्रभा. असे अप्रतिम द्युतिधारी. इंदुबिंब सम सौम्य तरी रजनीस जिंकणारी. अष्टम प्रातिहार्य. स्वर्गापवर्ग गम मार्ग विमारणेष्ठः. सद्धर्म तत्व कथनैक पटुस्त्रिलोक्यः. दिव्य ध्वनिर्भवति ते विशदार्थ सर्व.
भाषा स्वभाव परिणाम गुण प्रयोज्य स्वर्ग आणि मोक्ष मार्गाचा अचूक दिशा दर्शनी परमधर्माची तत्वे कथन्या त्रिलोकात चतुराग्रणी होई जगाच्या सर्व भाषात सहज परिणमनी अशा निर्मळ अर्थाची जननी हे जिनवर तव वाणी उन्निद्र हेम नवपंकज पुंज कांती पर्युल्लसन नखमयूख शिखाभिरामो पादौ पदारि तव यत्र जिनेन्द्र दत्तः पद्मानि तत्र विबुधः परिकल्पयन्ति स्वर्णिम नवकमळांची सुंदर कांती जो धारी तशीच नख किरणांची चौकडे छटा अनुपम उभारी अशा तुझ्या चरणांची पाऊले जिथे जिथे पडती हे जिनराया जिथे तिथे धावती कमल फुलांची रचना सुरगण कराया इत्थम यथा तव विभूतिर्भुजिनेंद्र धर्मोपदेश न विधावन तया परश यादृक् प्रभा दिनकृतः परतांधकारा तादृक् कुतो ग्रहगणस्य विकासिनोऽपि धर्मोपदेश समयी तव समवशरणी घडती चमत्कृती अपूर्व तैशा इतरांच्या नाही कधी घडत अहो ज्ञान सूर्य जैसी प्रभा दिसते सूर्याची तेजस्वी तमहारी तैसी तारा गणात कोठे प्रकाशमानते असती जरी शौतन्मता विलविलोल कपोल मूलम मत्त भ्रमद भ्रमरनाद विरुद्ध कोपम ऐरावता भमिव उद्धतमापतंतम दृष्ट्वा भयं भवति नो भवदाश्रितानां मदस्त्रावे झाले बहुमलिनन कल्पित कपोल भ्रमर गणगंधे त्या करीवरी अति कल्लोल ऐरावता समभव्य गज म्हणून क्रोधित न उद्धट असे चाल करण्याला तरी तव पद सेवकास भयन वाटतसे भिन्नेव कुंभ गलदुज्वल शोणिताक्तम मुक्ता फल प्रकर भूषित भूमि भागा बद्ध क्रमगतम हरिणाधिपोपी नाक्रामती क्रमयुगांचल संस्कृतम ते जो मदमत्त गजाचे उभार मस्तक फोडून स्वनखांनी शृंगारित जमीन रक्तरंजित बहु उज्ज्वल मोत्यांनी चारी पाय बांधुनी सिद्ध आक्रमण करण्या तो असा सिंहही पंजात पडल्या तव चरणांचलाशित जनांवर चाल करीत नाही कल्पांत काल पवनोधत वन्निकल्पम दावानलं ज्वलितमुज्ज्वलमुत्स्फुलिंगम विश्वं जिगस्सुमिव सन्मुखमापतन्तं तन्नाम कीर्तन जलं शमयत्यशेषम् प्रलय पवन उत्तेजित अग्निसम विस्तृत बहुभयकारी उडत असे ज्वाळा ज्याच्या नभास मिळण्या वरी वरी ऐसा प्रबल दावानल तो सकळ जग भस्मकारी तुझ्या गुणांचे गान तयाला जगसम शांत करी रक्ते क्षणम समद कोकिल कंठ नीलम क्रोधोद्धतं फणिनमुत्थणमापतन्तम् आक्रामति क्रमयुगेन निरस्त शङ्कः त्वन्नाम नागदमनी हृदयस्य पुंसः मदोन्मत्त कोकिल समकाळा लाल नयन भयकारी उंचावत निज फणा पुंकारित रागे येतसे जो पुढारी त्या डोईवर ओलांडी स्वपदे निशंक निडर होऊनी तव नामाची विशदमनी जडी जो असे हृदयांतरी धरुनी वल्गत तुरंग गजगर्जित भीमनाथ माझो बलम बलवतामपि भूपतीनां उद्यद्दिवाकर मयूख शिखापविद्धं त्वत्कीर्तनात्तम इवाशुभिदामुपैति हत्ती घोडे हजारो लढत बहुत गर्जना भयकारी करत बिकट सैन्य बलवान दुपांचे रणांगणी जमत
त्वरित तव गुणगान करीता, न लढाई न सैन्य दिसत, जसा उगवत्या रवी किरणाग्रे अंधकार लय होत. कुंताग्र भिन्न गज शोणित वारिवाह, वेगावतार तरणा योध भीमी, युद्धे जयं विजित दुर्जय जेय पक्षा, त्वत्पाद पंकज वनाश्रयणो लभन्ते. शस्त्रे बहु छिन्न भिन्न गज अन रक्त वारी वाहते, प्रवाहात त्या तरुण जाण्या वीर बहुत आतुरते. बिकट शारणांगणी अजेय शत्रु सही जिंकती, तव पाद पद्म वन मनोहर जे निरंतर सेवती. अंभो निधौ क्षुभित भीषण नकर चक्र, पाठीन पीठ भयदोल्बण वाढवाग्नौ, रंगत तरंग शिखर स्थित यान पात्र, त्रासं विहाय भवता स्मरणात व्रजन्ति. भीषण मगर सुसरादिकांचे आलय, खवळलेला बहुत आहे, विक्राळ वडवाग्नी भयंकर नित्यपोटी जळत आहे. ऐशा समुद्र लाटां भीतरी, ज्यांची जहाजे डगमगत आहे, तव नाम स्मरताच हे जगतपती, ते स्वरित किनारी लागत आहे. उद्भूत भीषण जलोदर भार भुग्नः, शोच्चान्दशामुपगता श्रुत जीविताशः, तत्पाद पंकज रजो मृत दिग्ध देहा, मर्त्या भवन्ति मकर ध्वज तुल्य रूपः. भयंकर जलोदर भारे कमरे तवाकलेली, बहुशोचनीय दशा अनतिविताशा त्यागलेली. व्यक्ती तव पद पंकज धुली रूप अमृत लेप सेवत, सुतनूवन अनुपम सुंदर कामदेव सम होत. आपाद कंठ मुरुशृंखल वेष्टितांग, गाढ बृहन्नि गडकोटि निवृष्ट जंगा, तन्नाम मंत्र मनीष मनुजा स्मरन्तः, सद्य स्वयं विगत बंद भया भवन्ति. भारी साखळ दंडे पायापासून गळ्यापर्यंत जखडलेले, मोठमोठ्या बेड्यांच्या काठे जांघा अत्यंत छिललेले. ऐसे बंदी प्रभू तव नामरूपी मंत्राचा जप करोन सदा, तात्काळ बंधन बंधन भय रहित होत सेवत आनंदा. मत्त द्विपेंद्र मृगराज तवा नलाही, संग्राम वारिधि महोदर बंधनोत्तम, तशाशु नाश्यमुपयाति भयं विएव, यस्तावकं स्तवमिमं मतिमानदीते. मत्त हत्ती सिंह दावाग्नि समुद्र पाटतो, संग्राम सर्प तथा जलोदर कठीण कारागारतो. भय स्वयं भिवून पळून जाते, भय स्वयं भिवून पळून जाते, तव नाम घेताच तयाने. ही आपली स्तोत्रमाला वाचतो निरंतर जो प्रेमाने. स्तोत्रम सजम तव जिनेन्द्र गुणैर्निबद्धां, भक्त्या मया विविध वर्ण विचित्र पुष्पां. धत्ते जनो यैः कंठगता मजस्त्रं, तं मानतुंगमवशा समुपैति लक्ष्मी. मी गुंफून आणली ही स्तवनमाला नाथ तुझ्या गुणांची, बहुभक्तिपूरित रुचिर वर्ण विचित्र सुंदर फुलांची. हिनी सदा सौभाग्यवश निज कंठ शृंगारते, सन्माननीय व्यक्ती सत्या लक्ष्मी गळा लावते. भावार्थ, ज्याप्रमाणे फुलमळा गळ्यात घातल्याने व्यक्तीस शोभा म्हणजेच लक्ष्मी प्राप्त होते, त्याप्रमाणे ही स्तोत्ररूपी माळा गळ्यात घातल्याने म्हणजेच नेहमी अध्ययन पठन केल्याने, मुखोद्गत केल्याने राज्य स्वर्गादी आणि परंपरेने मोक्षरूपी लक्ष्मी प्राप्त होते. किंबहुना लक्ष्मी देवीस विवश होऊन त्या स्तोत्राचे अध्ययन पठन करणाऱ्या व्यक्तीच्या सेवेस यावेच लागते. इति श्री आदिनाथ स्तोत्र संपूर्णम. ओम ह्रीं ऐं क्लीं
अर्ह श्री आदिनाथ जिनेन्द्राय नमो नमः. ओम ह्रीं ऐं क्लीं अर्ह श्री आदिनाथ जिनेन्द्राय नमो नमः. ओम ह्रीं ऐं क्लीं अर्ह श्री आदिनाथ जिनेन्द्राय नमो नमः.